नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आणि हो, दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। तर आपण स्पेशल करंजी रेसिपी बघणार आहोत, अगदी चविष्ट मराठी सातारकर स्टाईल मध्ये। तर चला तर आपण रेसिपी पाहूया। स्पेशल करंजी रेसिपी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तयार झालेली आहे आणि नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी आहे।
अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.